रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आजची रेसिपी आहे भरलेला मसाला वांग। लागणारे साहित्य 7 ते 8 वांगी, 1/4 कप खोबरा कीस, 1 कप शेंगदाणा कूट, अर्धा कप तिळाचं कूट, अर्धा कप कांदा, 1 टीस्पून खसखस, 2 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून काळा मसाला, 1 टेबलस्पून धनिया पावडर, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून मीठ, 1 टेबलस्पून बेसन पीठ, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट। सगळ्यात पहिले वांग्याचे 4 भाग करावे। एका बाउल मध्ये शेंगदाणा कूट, खोबरा कीस, तिळकूट आणि कांदा घालून मिक्स करूया। आता त्यात लाल तिखट, धनिया पावडर, खसखस, आलं लसूणची पेस्ट, काळा मसाला, बेसन पीठ, हळद, मीठ आणि तेल घालून मिक्स करूया। आता व्हिडिओ मध्ये दाखवल्याप्रमाणे वांग्यामध्ये मसाला भरूया। तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राइब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे। आता एका कढईमध्ये पाव कप तेल घालूया। आता त्यात उरलेला मसाला टाकूया। सगळे वांगे त्यात टाकावे आणि नीट परतून घ्यावे। आता त्यावर झाकण ठेवून 1 मिनिट शिजू द्यावे। आता त्यात 2 कप गरम पाणी टाकूया। उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनिट परत झाकण ठेवून शिजू द्यावे। आता एका बाउल मध्ये भरलेलं मसाला वांग सर्व करूया। जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।